अध्याय 5 श्री गणेशाय नमः. जय जय जगदंकुरकंदा सत्यज्ञाना श्री ब्रह्मानंदा सच्चिदानंद मूर्ती अभेदा जगद्वंद्वा श्री हरे. जय जय गलित भेद अखिला परमपुरुषा अतिनिर्मळा अनंत कोटी ब्रह्मांड पाळा तुझी लीला अगम्य. नमो अनंग दहन प्रिय अनंगा सकलांगांग चालका श्रीरंगा निर्विकार निर्द्वंद्व अभंगा अक्षय अव्यंगा जगद्गुरु. नमो महामाया आदिकारणा जय वेद निलया वेद रक्षणा अविनाश तू वैकुंठ राणा विष पिऊनी अक्षय. चौथा अध्याय संपता येथे पुतना शोषिली जगन्नाथे यशोदाकडे घेऊन कृष्णाते सद्गत झाली सप्रेम म्हणे थोर अरिष्ट टळले भगवंते बाळ वाचविले माझे पूर्व पुण्य फळासी आले विघ्न टळले. तरीच हे नंद तेव्हा नव्हता गोकुळी घेऊन संगे श्रेष्ठ श्रेष्ठ गवळी राजद्रव्य द्यावया ते वेळी मथुरेसी गेला होता तो असो पुतनेचे प्रेत पडिले असंभाव्य कोणासही न ढळे गोळी बहुत मिळे परी न उचले कोणासी विशाळ प्रेत घोर थोर न निघे मंदिरा बाहेर. मग आणुनी तीक्ष्ण कुठार खंडे केली तिची वृक्ष शाखा तोडी ती बळे तैसे हस्तचरण केले वेकळे गावा बाहेर सरण रचिले बहुत काष्टे आणुनी चेतविला वेश्वानर माझी घातले प्रेत थोर अग्निशिखा प्रचंड तीव्र अंबर कवळू धावती गवळी पाहती ते वेळा अग्निसंगे सुवास सुटला जनघ्राण देवता सकळा तटस्थ झाल्या सुवासे एवढा सुवास अद्भुत कासयाचा संभाविता तरी पुतणेच्या हृदयी जगन्नाथ क्रीडला अति प्रीतीने. हरी सच्चिदानंद तणू जो मायातीत निर्गुण अतणू जो निर्विकार पुरातणू सकळ तणूंचा साक्षी पै जो अयोनी संभव श्रीहरी जगन्निवास लीला अवतारी तो पुतनेच्या हृदय मंदिरी अंतर्बाह्य पूर्ण भरला म्हणून अग्नी संगे सुवास येत गोकुळी जन झाले तटस्थ. नंद आला अकस्मात मथुरेहून ते वेळा लोकी वर्तमान सांगितले बाळ पूर्व भाग्य वाचले. नंद आला ते वेळे सकळ गवळी तो यशोदा बैसली कृष्ण घेऊन सद्गत कंठ सजल नयन नंद जवळी गेला धावून हरीसी उचलून आलंगी वदन सर्वानंद सदन नंद पाहे अवलोकून मने विघ्न चुकले दारुण उत्साह पूर्ण मांडिला मंडपद्वारी उभवून मिळवून सकळ ब्राह्मण गो भू हिरण्य अन्नदान उत्साह संपूर्ण नंद करी. नंदास कैसे वाटले की जहाज बुडताकडे लागले की अमृत मेघ वर्षले आपणावरी निज भाग्ये मरण काळी सुधारस जोडला की आनंदाचा ध्वज उभारिला. नंद ब्रह्मानंदे घाला तो सोहळा न वर्णवे कळले कंसास वर्तमान पुतना पावली मोक्ष साधन दचकले कंसाचे मन भये करुणी व्यापिला म्हणे काय करू विचार वैरी होतो हळूहळू थोर पेटत चालिला वैश्वानर मग नाटोपे विझविता वाटे क्षय रोग लागला काळ सर्प गिळतो मला आयुष्य वृक्ष कडाडीला उन्मळून पडे आता वाटे महाविषे अंगे करपले कमे काळे बोलावू धाडिले माझ्या बळ सिंधूचे जळ शोषिले निस्तेज झाले सर्वांग. असो गोकुळी नंद मंदिरी हरिणी जविला माझ घरी तो कलथला सव्य अंगावरी आरंभ करी रांगावया एक अंगावरी कलथला नंदे उत्साह थोर केला वस्त्रे भूषणे द्विजकुळा वाटिता झाला नंदपै. एके दिवशी प्रातःकाळी सूर्यदर्शन करविले वनमाळी अंगणी निजविला ते वेळी माया देवीने प्रीतीने चिपणाची घातला तल्पक वरी पहुडविला वैकुंठ नायक उदरावरी सुरेख वस्त्र झाकी यशोदा जगाचे कवच जगज्जीवन माया त्यासी खाली पांघरून ऐसा श्रीकृष्ण अंगणी निजवून माया गेली घरात नंदही गेला बाहेरी अंगणी एकलाच श्रीहरी तो शकटासुर दुराचारी कंस तया पाठवित कंसासी म्हणे शकटासुर मी तुझा शत्रू वधीन साचार मी गाडा होऊनी दुर्धर जाईन नंद अंगणी कृष्ण अंगणी क्रीडता वरी लोटे नाव चिता कंसाईसे ऐकता गोरविला दुरात्मा
तो अंगणी गुप्त रूपे येऊनी जपत होता पापखानी. एकांत देखोनी ते क्षणी कृष्णावरी लोटला सरसावणे बळे सवेग रगडू पाय हरीचे अंग. जवळी येता श्रीरंग चरणी झाडी अवलीळा नगमस्तकी पडता वज्र चूर होऊनी जाय समग्र. तैसा चरण घाते शकटासुर पिष्ट केला हरीने लागता हरीचा चरण प्रहार. प्राण सोडी शकटासुर उद्धरीला दैत्य दुराचार. चरण स्पर्शे भगवंते पृथ्वी केला अहिल्योदार. आता चरणी उद्धरीला शकटासुर गाड्याचा झाला चूर. तो माया बाहेर पातली नंद आला बाहेरून तो गाड्याचे झालेसे चूर्ण. मिळाले सकळ गवळी जन आश्चर्य करीती ते देवा. म्हणती कैची गाडा कोणी आणिला बाळा समीप चूर्ण झाला. जरी असतावरी लोटला तरी उरी काही न उरती. नंद म्हणे यशोदे सुंदरी वेगणे येतात कृष्णावरी. तू यासन विसंबे अहोरात्री हृदयी धरी सर्वदा. आसनी शयनी भोजनी विसंबू नको चक्रपाणी. जागृती सुषुप्ती स्वप्नी विसरू नको हरिते. दळिता कांडिता घुसळिता विसरू नका कृष्णनाथा. यशोदी सीते ऐकता परमसुख वाटले. परी गाडा कोणी चूर केला कोणास न कळे हरिलीला. असो अंगणी सावळा रांगू लागला हळूहळू. चिखली रांगे वनमाळी दाटुनी लोळे अंगणी धुळी. बळीरामही आला जवळी खेळावया पाठी राखा. साक्षात शेष नारायण ते हे यादववंशी बळीरामकृष्ण. गोष्टांगणी दोघे जण रांगता ती कौतुके. एक गौर श्यामवर्ण की एक विष्णू एक मदन दहन. तैसे रांगती दोघे जण चरणीने पुरे ऋण झुणती. दोघे लोळती नंदांगणी जैसे उडुपती आणि दिनमणी. दोघेही धुळी घेऊनी जावळा माझी घालीती. धुळीने भरले अंगवदन हासती एकाकडे एक पाहून. झळकती लघु लघु दशन आकर्ण नयन दोघांचे. की ते बाळ दिगंबर दोघेही डोलती सुकुमार. की ते तपस्वी निर्विकार नंदांगणी शोभले. यशोदा आणि रोहिणी येऊनी पाहती जो अंगणी. तो दोघे दोहीकडे धावणी हासतची पातले. मातेचे ते जाणू युगुळ तेथे मिठी घालुनी घननीळ. वरी करुनी मुख कमळ गदगदा हासतसे. धुळीने भरले निजांग मातेने उचलिला सवेग. पूर्ण ब्रह्मानंद श्रीरंग दुर्धई दृढ धरियेला. पदरे पुसली अंगीची धुळी मातेचे वदन विलोकी वनमाळी. धन्य ते यशोदा वेल्हाळी चुंबन देत हरिते. शेष नारायण उचलिले दोघे ग्रहात नेऊन सोडिले. तो गवळणी पातिल्या ते वेळे खेळवावया कृष्णा ते. तो श्रीरंग दुडदुडा धावत रांगत बैसोनी फिरंगत. सवेची बळरामाकडे पाहत गदगदा हसती दोघेही. आकर्ण नेत्र कर्णे कुंडले कंठी वाघ नख पदक शोभले. वाकी मनगट्या बिंदली सुढाळे झळकता ती मुद्रिका. कटी झळके कटी सूत्र शूद्र घंटा किणकिणीत सुस्वर. जैसा वेद श्रुती गंभीर सूक्ष्म अर्थ बोलती. ने पुरे रुंझून ती साजरी मातेने कृष्ण धरुणी करी. पाच बंद भूमीवरी हळूहळू चालवीत मंद मंद चाले गोविंद. हळूच ने पुरे करीती शब्द. तो जवळी पातला नंद हस्त धरीत हरीचा. नंद हस्ताश्रय करून चाले वैकुंठीचे निधान. सेवेची पडतो अडखळून नंद सावरून धरीतसे. बळीराम आणि जगज्जीवन एक एकाचा आश्रय करून कापत कापत दोघे जण उठून उभे राहती. सवेची आदळती धरणी गदगदा हासे चक्रपाणी. सवेची उभे राहुनी दुडदुडा नाचताती. नंद आणि यशोदा जननी भवती मिळाल्या नितंबिनी. शेष आणि चक्रपाणी नाचती दोघे पाहती ते. लास्य आणि तांडव दोन्ही नृत्यांचे भाव. लास्य कळा माधव दावीतसे ते दवा. करटाळी आणि तंबिनी वाजविते कौतुक करुणे. म्हणती नाच नाच रे चक्रपाणी. नंदनयनी पाहत हस्तसंकेत दावी भगवंत. नृत्य करी डोलत डोलत भोवत्या गवळणी हसत. हरी पाहत त्याकडे वैष्ठित गवळणी सुकुमार. त्याच कमल कर्णिका सुंदर. मध्ये श्रीरंग भ्रमर निळवर्ण ऋणझुणी. सूर्याभोवती जैसी किरणे की शशी वैष्ठित तारांगणी. की मुकुटा भोवती रत्ने तैशा कामिनी विलसिती. की देवी वेष्टीला सहस्रनयन. की प्रेमळ भक्ती उमारमण.
की ऋषी वेष्टित कमळासन जगज्जीवन ते विशोभे नृत्य करे जगजीवन मंद मंद हासे उदार वदन सुनृत्य कळा देखून सकळा गवळणी विस्मित विचित्र कळा दावी माधव यशावतारीचा हाव भाव देखता सद्गत सर्व गवळणी तेव्हा झाल्या नंद यशोदा गवळणी नाचती तेव्हा प्रेमे करुणी तो आकाश आणि धरणी नाचू लागली ते धवा तेज वायू जळ नाचू लागती सुरवर सकळ नाचे कैलासी जाश्वनीळ भवनी सहित आदरे नाचे वैकुंठ सत्य लोक चंद्र सूर्य सचिनायक गण गंधर्व वसु अष्टक ऋषी मंडळ नाचतसे स्वर्ग मृत्यू पाताळ नाचती चतुर्दश लोक सकळ नाचती पृथ्वीचे नृपाळ परिवारेसी ते धवा नवखंडे सप्तद्वीपे नाचताती हरिप्रतापे 56 देश अनुतापे नाचताती ते धवा मेरू पर्वत थोर थोर वनस्पती नाचती 18 भार वेदशास्त्रे पुराणे समग्र कृष्ण छंदे नाचती नाचती गोकुळीची मंदिरे नाचती उतरंडी देवारे धातू मूर्ती एकसरे नाचतची त्या येती उखळे जाती मुसळे पदार्थ मात्र एकेची वेळे नाचू लागली घननिळे कौतुक भक्ता दाखविले नंद धावणी जवळी आला म्हणे सुकुमार माझा भागला हृदय धरुणी आलिंगला चुंबन दिदले ते धवा नंदे म्हणे जन्मे तप केले ते एकदाची फळसी आली की यशोदेचे सुकृत प्रकटले एकदाची ये वेळे त्या दोघी माता पितरी वाटे तप केले हिमकेदारी तरीच मांडीवरी श्रीहरी रात्रंदिवस खेळत असे की शरीर करवती घालून टाकिले प्रयागी त्रिवेणी तरीच हरिमुख चुंबुनी वारंवार पाहती की साधिले पंचाग्नी साधन की निराहार तृण शेजे शयन तरीच त्यास पुढे येऊन यशोदानंद निजताती की महाक्रतू केले थोर विपुल हस्ते पूजिले धरामर तरीच सांगा ते घेऊन सर्वेश्वर नंद यशोदा जीवित की सप्रेम केले हरिकीर्तन की केले संताचे अर्चन तरीच नव पंकज दल नयन मेठी घाली निजगळा ब्रह्मानंद परात्पर तो झाला नंदाचा कुमर की गवळीयांचे तपतरुवर उंचावले ब्रह्मांडी जो नाकडे वेदश्रुती त्यास गवळणी बोलू शिकविती बोबडे बोलूनी श्रीपती मनमोही जतयांचे जो बोले बोले ऋषिकेशी अर्थ नकळे ब्रह्मादिकासी गवळणी म्हणती कृष्णासी गूढ बोलणे न कळे तुझे शेष आणि नारायण अंगणी धावती दोघे जण यशोदेच्या गळा येऊन मिठी घालती साक्षेपे एक घोर एक सावळे यशोदेसी दृढ धरिले बळीभद्र म्हणे ते वेळे माझी माय यशोदा कृष्ण म्हणे माझी माय बळीभद्र म्हणे माझी होय कृष्ण म्हणे गे माये बळीभद्रासी सांग काही तव तो बळीभद्र उगानर आहे मागुती म्हणे माझी माय कृष्णे लोळणी लवलाहे घातली तेव्हा रडतची यशोदा हरीस धरुणी हृदयी म्हणे मी जननी तुझीच पूर्ण मागुती खेळावया दोघे जण गृहाबाहेर चालिले भलतीकडे दोघे धावती गारी कंटकन पाहती एका मागे एक पळती अडखळती वाटेसी मागुती दोघे उठून भलतीकडे जाती धावून बळीरामासी म्हणे जगज्जीवन पक्षी धरून उचला रावे काग साळिया दोघे धावती धरावया तो पक्षी जाती उडून या क्षण मात्र न लागता मग ऊर्ध्ववदने करुणी तटस्थ विलोकिती नयनी कृष्ण म्हणे उडोनी पक्षी आणि अवघेची हरी म्हणे मी आकाशी उडेन एरू म्हणे मी पृथ्वी उचलीन ऐसे ते जगजीवन बाललीला दाखविती सोडिती ताणी वासरे ती उडती नाना विकारे वत्स्यांसारिखा उड्या निर्धारे दोघे घेती एकदाची वासरे हुंबरती नाना गती आपणही तैसेच करती वत्से कौतुके नाचती थे थे म्हणती दोघे जण आळू आळी पिटिती वासरे धावता धापा टाकीती त्वरे तो एक बाळ बोले चाचरे त्यास तैसेची वेडाविती धाकुटे मिळवून गोपाळ मध्ये शोभतो वैकुंठ पाळ खेळतसे नाना खेळ बाळलीला करोनिया इकडे मथुरेस कंस
चिंताक्रांत म्हणे वैरी वाढतो गोकुळात, आता कोण जाऊनी अकस्मात वधून येईल ते ते तृणावर्त म्हणे सकंसाते, मी वधीन तुझ्या रीते वायू रूपे गगनपंथे अकस्मात आणीन मी, तैसा पक्षी आमिष उचलित तैसा उडविन अकस्मात, की सुधारस घटत्वरित उरघरी पुनीत जैसा तैसा अकस्मात शत्रुसी उचलून आणीन तुझ पाशी, तृणावर्त बोलता मानसी कंस राव संतोषला, वस्त्रे भूषणे देऊनी गौरविला, तृणावर्त वायुरूपे चालिला, गोकुळा समीप पातला वात सुटला अद्भुत, इकडे यशोदा आपुले अंगणी कडे घेऊन चक्रपाणी, उभी टाकली ते क्षणी गवळणीसी बोलत, जगदात्मा मनमोहन तृणावर्त येतो जाणून, काय करी जगजीवन जड बहुत झाला, जड बहुत हरी वाटला, यशोदेने खाली उतरविला, हरी दुडदुडा बाहेर गेला, तो सुटला वात प्रचंड, सुटला हो प्रलय समीर, धुळीने भरले अंबर, त्या माझी गोकुळ समग्र दिसेनासे झाले, एक मुहूर्तपर्यंत हलकल्लोळ गोकुळी होत, वृक्ष उन्मळून जात आकाश मार्गे द्विज जैसे, न दिसे कोणी कोणाते, माता नोळखे बाळकाते, नेत्र झाकुणी निज हस्ते, जन झाले मूर्छित पै, वाटे पृथ्वी जाते रसातळात, की गोकुळ उडाले आकाशपंथे, की गगन आले खालते अवनी जरी वरी गेली पै, चहूकडे वृक्ष उडून पडती गोकाळावरी कडकडून, मंदिरे जाती उडून मोडूनी विदारती प्रळय वाते, तृणावर्त हरीस उचलून निराळ मार्गे गेला घेऊन, ते जाणून मनमोहन सत्स्वरूप अद्भुत प्रकटवी, ग्रीवेसी धरिला तृणावर्त श्रीहरीचे बळ अद्भुत, शिर कमळ अकस्मात पिळून खोडिले केशवे, गोकुळ प्रदेशी अरण्यात पडिले तृणावर्ताचे प्रेत, मागुती कमलदलाक्ष गोकुळात प्रवेशला तेधवा, वायू राहिला अद्भुत लोक झाले सावचित्त, यशोदा म्हणे कृष्णनाथ काय झाला इथून, यशोदा चहूकडे धावत आळोआळी कृष्ण पाहत, धबधबा वक्षस्थळ बडवीत थोर आकांत झाला, नंद धावे बिंदी गोळी हुडकिती सांदो सांदी, शोधे भोवती मांदी गवळणीची मिळाली हो, गोकुळीचे जन समस्त बुडाले शोक समुद्रात, तो दुडदुडा धावत कृष्ण येता देखिला, मायेने धावणी उचलिला सप्रेम हृदयी आलिंगिला, नंद म्हणे गवळी ते वेळा परमानंदे धावती, नंदे हरीकडे घेतला म्हणे कोठे गेला होतासी बाळा, इंदिरावर मंदिरी आणिला मोठा सोहळा नंद करी, गो भू हिरण्य रत्नदाणी द्विजांसी दिदली नंदाने, मग यशोदेसी नंद म्हणे न विसंबे कृष्णासी, असो कंसासी कळला वृत्तांत, प्राणासी मुकला तृणावर्त, कंस परम चिंताक्रांत, धगधगी मना माझी गात्रे जाहली सगळीकडे, जैसा सर्प वनव्याने आहाळे, की महाव्याघ्र आरंभळे कपाळ शूळे करुनिया, की पंख करते माझी वारण, की कुपी अडकला पंचानन, की इंद्रजित पडिलाय बरी रावण चिंताक्रांत जैसा पे, असो इकडे गोकुळी ओसंगी घेऊन वनमाळी, स्तनपान करवी वेल्लाळी यशोदा देवी एकदा, पिंपळ पान नीट केले जावळ मागे सरसाविले, तो जांभई दिधली ते वेळे मुख विकासले हरीचे, काना मागील मळी काढीत यशोदा विल्हाळी, जांभई देता ते वेळी मुखा माझी विलोकित, तो ब्रह्मांड रचना समस्त मुखा माझी तेव्हा दिसत, असंख्य कृष्णमूर्ती तेथ घवघवीत दिसती हो, द्वीपे खेडे शैल सागर, द्वीपे खंडे शैल सागर, सप्त पाताळ उरगेंद्र, गंगा कानने मनोहर मुखा माझी दिसती पै, वैकुंठ कैलास क्षीर सागर, अनंत साई सर्वेश्वर, दिसती असंख्य हरीचे अवतार, दिसती भार ऋषींचे, इंद्र अग्नी यम नैऋत्यपती, वरुण समीर कुबेर उमापती, लोक समवेत निशिती मुखी दिसती हरीच्या, गोपाळ यशोदानंद मुखा माझी दिसती विशद, तेथे स्तनपान करी गोविंद माये पुढे दिसतसे, तेथे जांभई जगजीवन देतसे मुख पसरून, त्यात दुसरे ब्रह्मांड पूर्ण यशोदा ते पाहतसे, अनंत ब्रह्मांडनाथ लीला त्याची परमाद्भुत, यशोदा झाली तटस्थ बोलू चालू विसरली, अनंत यशोदा अनंत कृष्ण, अनंत नामे अनंत गुण,
पाहता यशोदेचे मन झाले उन्मत्त ब्रह्मानंदी, सेवेची घातले माया जाळ, जैसे सूर्या आड जलद पटळ, मागुती स्तनपान गोपाळ, पूर्ववत कळीतसे मुखी दाविले विश्वरूप, धन्य धन्य जननीचे तप, ब्रह्मानंद तो अरूप, मायेने पुढे घेतलासे तो लावण्यामृत सागर, जो आदी मायेचा प्रियकर, जो भक्त मंदिरांगण मांदार, जलजोद्भव जनक, जो भक्त मानस चकोर चंद्र, अज्ञान तिमिर छेदक दिवाकर, जो षडगुणेश्वर समुद्र लीला दावी भक्ता ते, यशोदेने उचलिला रत्न जळीत पालखीने चविला, गात गात सेवेलाळा यशोदा देवी ते धवा, श्रीरामचरित्र चांगले यशोदेने तेव्हा गायले, ऐकता जे सकळे कली कल्मिषे न होती, पाळना सावध कृष्णनाथ, आपुली पूर्वलीला कौतुके ऐकत, यशोदा स्वानंदे डुलत पालखा हलवित हरीच्या, जो कमळिनी मित्र कुळभूषणा, अनंत दहन हृदय जीवना, विद्वजन मानस मानदूर रत्न, तो रघुनंदन साजिरा, जो ब्रह्मानंद निर्मळ, तो झाला दशरथाचा बाळ, लीला अवतारी तमाळ नीळ, अयोध्ये माझी अवतरला, जो जलज नाभ जलद वर्ण, जलधिशाई जलज लोचन, भव जल तारक जलज वदन, जगत प्राण जगद्गुरु, जो कमलोद्भवाचा गुरु पूर्ण, तो वसिष्ठाशी घाला शरण, गुरुमुखे निज ज्ञान रघुनंदन श्रवण करी, दशरथासी मागे विश्वामित्र, म्हणे दे तुझा राम राजीव नेत्र, पिशिताशन अपवित्र क्रतू माझा भंगिती, सौमित्रा समवेत स्मरारी मित्र, घेऊन चाळीला गाधी पुत्र, वाटे सीताटिका दुर्धर राक्षसी उभी ठाकली, दशसहस्र कुंजराचे बळ, एवढी ताटिका सबळ, गायी ब्राह्मण देखता तत्काळ, दाढे घालून रगडीत, ऐसी ताटिकेसी राजीव नयने, निर्दाळीले एकची बाणे, पुढे सिद्धाश्रमी रघुनंदने कीर्ती केली आघाद, 20 कोटी सेने सहित सुबाहू, तत्काळ मारी अजानुबाहू, पिशिताशनांचे समूह, राजीव नेत्रे भंगिले, मिथिलेसी येता रघुनंदन, वेष्टित समागमे विद्वजन, जैसा श्रुती वेष्टित वेदो नारायण, तैसा रघुनंदन जातसे, ही नजरा समवेत सहस्राक्ष, ही ताप सवेष्टित विरूपाक्ष, तैसो राम कमलपत्राक्ष, धरामरी वेष्टिला, तो पद्मजात कन्यका सुंदरी, पद्माक्षीवर वाटे सौंदरी, शरणर जेते पद्मनेत्री, पावन झाली ते धवा, जे गौतमीची प्रिय ललना, ते नमस्कारुनी रविकुळ भूषणा, म्हणे सजल जल दवर्णा, उद्धरिले मज लागी, पुढे त्र्यंबक धणू भंगुणी चालला, रघुवीरे जानकी पर्णिली प्रताप शूरे, पुढे भार्गव जिंकुणी त्वरे, अयोध्येसी राम आले, कैकेयी वरदानानिमित्त वना चालला रघुनाथ, सीता सौमित्रा समवेत, राम जात तपोवना, मनासी गेलिया रघुनंदन, मागे दशरथ पावला मरण, 14 वर्षे महाअरण्य कौसल्यात्मजे सेविले, श्रीराम आला पंचवटी, सौमित्रा समवेत गोरटी, रणर गंधीर जगजेठी राहिला तटी, गौतमीच्या तेथे कपटे येऊनी रावण, करी जानकीचे हरण, तो श्रीकृष्णे पाळण्यातून गरजूनी हाक फोडिली, पाळण्याखाली उडी टाकून, हाती घेऊन धनुष्यबाण, सुंदर निमासुर वदन, रघुनंदन उभा तेथे, आरक्त दिसती राजीव नयन, चाप उडीलेसे आकर्ण, म्हणे कोठे दावी तो रावण, टाकीन छेदून क्षणार्धे, कोठे नळ नीळ सौमित्र, कोठे निराळोद्भव पुत्र, कोठे जांबुवंत तरणी कुमर, वाली सूत कोठे आहे, पाशाने झाकारे समुद्र, सुवेळीसी जाऊ द्या दळभार, लंकेसी अग्नी लावा सत्वर, रजनचर संहारा, बाहेर रावण आणारे त्वरे, छेदितो आता दाही शिरे, हा कधी दिली आवेशे थोरे, पंकज नेत्रे ते धवा, यशोदा भयभीत तटस्थ, म्हणे काय मांडीला कल्पांत, एकाएकी रघुनाथ अकस्मात प्रकटला, ऐसे कौतुक यादवराय, दाविले आपुले जननीये, सेवेची यशोदा पाळण्यात पाहे, तो रडत आहे स्वच्छंदे, यशोदेसी नवल वाटले, म्हणे मी काय स्वप्न देखिले, अद्भुत हरिलीला न कळे, भरविरींची सी पाहता, कृष्ण म्हणे ओ जननीये, घेई वेगे कडिये,
अंगणी तू उभी राहे मी खेळेन क्षणभरी, धन्य धन्य ते नंदाचे अंगण, जिथे क्रीडे मनमोहन, तो नीलबंध भूमीवरी जगजीवन, सहज जावनी बैसला. कृष्ण केवळ घन नीळ, नीलबंध भूमिका सुडाळ, दोहींचे एक रूप निर्मळ, दुसरे पण दिसेना, जवळी असोनी घन नीळ, माय म्हणे काय झाला बाळ, घाबरली यशोदा वेल्हाळ, मंदिरा माझी पाहत, मागुती धावे अंगणी, म्हणे कोठे गेला चक्रपाणी, ओळी आळी नंदराणी, धोंडीत हिंडे हरिते, हिंडली संपूर्ण गोकुळ, परी ठाई न पडे घन नीळ, गोपी धावला सकळ नंद मंदिरी ते धवा, शोधा पळतोने आली मंदिरी, हृदय पिठीत धोई करी, म्हणे मी आता कडेवरी घेतला होता श्रीकृष्ण, पृथ्वी माझी अदृश्य झाला की गंधर्वी उचलून नेला, म्हणून यशोदा वेल्हाळा शोक करी अद्भुत, अंगणी असोनी श्रीहरी, परी न दिसे तिच्या नेत्री, जन भुलले याची परी, नाना साधने भजती हो, जवळी असोनी जगज्जीवन, का सेविती थोर विपिन, निराहार पंचाग्नी साधन, नाना यज्ञ करती एक, एक घेती वायू आहार, एक नग्न मौनी जटाधर, एक हिंडती दिगंबर, परी श्रीधरन सापडे, शमदम अष्टांग साधन, नाना व्रताचरण तीर्थाटन, एके वेद्याभ्यासी शास्त्रीने पुन्हा परिते निधानन सापडे, ब्रह्मचर्य गृहस्थाश्रम वानप्रस्थाश्रम चतुर्थाश्रम, परी ठाई न पडे मेघश्याम, व्यर्थश्रम पावती ते न करिता सारा सार विचार, टांगुनी घेती पिती धूर, संतासन पुसती पामर, व्यर्थगिरी कंदर सेविती, अभ्यासीला चतुर्दश विद्या, परी नेणती त्या जगद्वंद्या, तरी विद्या तेची अविद्या, ब्रह्मविद्या जया नाही, हरिप्राप्ती विन कोरडे ज्ञान, तयाचे नाव अज्ञान, भगवत प्राप्ती विन दावी भजन, ते सोंग जाण नटाचे, कृष्ण प्राप्ती विन कर्म, तो तयासी पडिला भ्रम, हरिप्राप्ती विन धर्म, तो अधर्म जाणावा, हरिप्राप्ती विन कीर्तन, वावगेची काय करून, कोल्हाटी शस्त्र दावी झळकावून, परिरत्न भंडीत नव्हे तू, जैसी मेंदाची शांती जाण, की बकाचे जैसे ध्यान, की पारद्याचे गायन, की मुखमंडन वैश्यचे, की बेगडीचे केले नग, की पतंगाचा क्षणिक रंग, तैसी कृपा न करिता श्रीरंग, सर्व साधने व्यर्थची, अंगणी असोनी जगज्जीवन, व्यर्थी गोपी गेल्या भुलन, मृगनाभी कस्तुरी असून तया ज्ञान नव्हे ते, नाकीचे मोती सुढाळ, गळा घाली एक विल्हाळ, ते विसरून तत्काळ घरी, केर शोधी तसे तैसी यशोदा म्हणे सकळ सदने, शोधिली म्या हरी कारणे, स्थूल लिंग कारण महाकारणे, शोधून या पाहिली, अवस्था भोग गुण खाणी, चारी अभिमानी चारी वाणी, पिंड ब्रह्मांडीची तत्वे शोधून या हरी लागी पाहिली म्या, वेदशास्त्रे पुराणे, हरिप्राप्त नाना ग्रंथ नाना साधने, उपर माडिया हरी कारणे, षडचक्रांच्या शोधिला, यशोदा म्हणे करू काय, कैसी मज हरिप्राप्ती होय, कोणाचे गे धरू पाय, कृष्ण प्राप्ती कारणे, नंद आला अंगणात, तो यशोदा तसे आकांत, भोवत्या गोळणी रडत कृष्णनाथ पाहतसे, मग म्हणे जगज्जीवन, माया तत्काळ सोडिल प्राण, नीलबंध भूमीवरून धुडधुड हरी धाविनला, तो नंदी देखील अकस्मात, धावणी सप्रेम हृदय धरित, यशोदा गोळणी समस्त जवळी धावती ते धवा, मायसी फुटला प्रेम पाहना, आडवे घेतले राजीव नयना, म्हणे बापा जगज्जीवना कोठे गेला होतासी, कृष्ण म्हणे ओ जननी मी येथेच होतो अंगणी, यशोदेचे निजमणी ब्रह्मानंद उचंबळला, घरात घेऊन गेली कृष्णा, पहुडविला हृदय पाळना, शुक्र म्हणे कुरुभूषणा, हरी लीला अद्भुत, जनमे जया लागी म्हणे वैशंपायन, आघात गोळी यांचे पूर्वपुण्य, अवतरला इंदिरा जीवन पावन केले समजता, श्रीकृष्ण कथा रत्न कहाणी, उघडली पूर्वपुण्य करुणी, येथीचे जोहारी संत ज्ञानी, निजनयनी पाहती ते, नाना दृष्टांत साहित्य रचना, ही रत्ने अमोली खजाना, सौभाग्य पाहुणी नयना निज हृदय संग्रहिती, जे अभाविक भाग्य अत्यंत, त्यास नावडे हरिविजय ग्रंथ, ग्रंथरूपे यथार्थ भीमरथी केवळ हे हरिविजय ग्रंथ पूर्ण, चंद्रभागामध्ये निज जीवन, तो हा पंचमाध्याय जाण, येथे स्नान भक्त करीती, या तीर्थी करिता स्नान, प्रत्यक्ष होय पांडुरंग दर्शन, उभा कटी कर ठेवून स्वामी माझा तिष्ठ तसे, भीमातीरी दिगंबरा, श्री ब्रह्मानंद विश्वंबरा, जगद्वंदा श्रीधरवरा, निर्विकार अभंगा, इति श्री हरिविजय ग्रंथ संमत हरिवंश भागवत चतुरश्रोते परिसोत संत पंचमाध्याय गोढा. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु.
मुकुंद माधव गोविंद बोल, केशव माधव हरी हरी बोल. मुकुंद माधव गोविंद बोल, केशव माधव हरी हरी बोल. मुकुंद माधव गोविंद बोल, केशव माधव हरी हरी बोल. मुकुंद माधव गोविंद बोल, केशव माधव हरी हरी बोल.